टक्कल करायचा करे तुझा भाव आहे येते होय. कुठे खेळला तर बसणार आहे का नाही. फोटो काढायची का नाही. तुम्ही थोडं विसरलं दुकान उघडलं नाही. कधी ग तुम्ही पुढं पुढंच जाता येईल. अहो हालू नका हो. गेला का सारखं काय घरी जातो. हालते ताड बसा की. हालायचं नसतं केस कापताना इतकं वय हालते ती हालायचं नाही. आजी मारते वेळ पप्पा तिला झाले बघ थांबा व थांबा.